पेठ घोडेगाव मार्गामध्ये कुरवंडी घाटाच्या वरच्या बाजूला अज्ञात वाहनाच्या धडकेत कोल्हा मृत्युमुखी पडला. याबाबत सामाजिक कार्यकर्ते अक्षय कुलकर्णी यांनी वन विभागाला ताबडतोब कळविले. वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आले असता त्यांना कोल्हा आढळून आला नाही. त्यामुळे त्यांना झालेल्या घटनेबाबत पंचनामाही करता आला नाही. अशा रस्ते अपघातात वन्यजीवांचं जाणं जरी नवीन नसलं तरी याबाबत काय उपाययोजना करता येतील याबाबत स्थानिक ग्रामस्थांनी वन कर्मचाऱ्यांना विचारणा केली.